निसर्गाचे संवर्धन व सर्वसमावेशक शाश्वत विकास साधण्यासाठी संघटित झालेल्या अनेक स्वयंसेवकांची कॉन्सोर्टियम ऑफ नेचर कॉन्झर्वेटर्स ही संस्था बनलेली आहे. शिक्षणाचा प्रसार, रोजगार निर्मिती, पर्यावरण संवर्धनासाठी जनजागृती व उपलब्ध पर्यायाची अंमलबजावणी ही कोनॅकची ध्येये आहेत. वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून समाजातील सर्व घटकांच्या सहभागातून शाश्वत विकास साधण्यासाठी कोनॅक नेहमीच प्रयत्नशील आहे. मी शास्त्रज्ञ होणार, संडे सायन्स स्कूल, एन्व्हायरमेंटल एज्युकेशन कॅम्प अशा अनेक संकल्पना लक्षात घेऊन शालेय विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाविषयी अभिरुची तयार करणे, आपल्या आजूबाजूच्या पर्यावरणातील अडचणींबद्दल विद्यार्थ्यांना जागृत करणे व त्यावरील उपायमार्ग शोधण्यासाठी त्यांना प्रेरित करणे, त्यांची संशोधन वृत्ती प्रबळ करणे अशी कोनॅकची अनेक उद्दिष्टे आहेत. निसर्गाचा अभ्यास करायचा असेल तर आपल्याला निसर्गाच्या सानिध्यात जाणे गरजेचे आहे. पर्यावरणातील विविध पैलूंचा अभ्यास चार भिंतीच्या बंद वर्गामध्ये करता येत नाही. त्यासाठी आपल्याला निसर्गाच्या जवळ जाऊनच त्याचा अभ्यास करायला हवा. हीच गोष्ट लक्षात घेऊन कोनॅकने पश्चिम घाटात वसलेल्या व जैवविविधतेने नटलेल्या विविध ठिकाणी 3 दिवसीय एन्व्हायरमेंटल एज्युकेशन कॅम्पचे आयोजन अनेक वर्षापासून केले आहे. पर्यावरणाबद्दल जनजागृती करणे, विद्यार्थ्यांच्या निरीक्षण व अभ्यासवृत्तीला चालना देणे हे या कॅम्पचे ध्येय समोर ठेवून कोनॅक विद्यार्थ्यांना जैवविविधतेचे विविध पैलू व गावातील संस्कृतीशी थेट ओळख व माहिती करून देते. तसेच पर्यावरणपूरक हस्तकला शिकवणे, वैज्ञानिक जिज्ञासा वाढवणे, वनस्पती, पक्षी, प्राणी, कीटक यांची ओळख आणि त्यांची शास्त्रीय माहिती देणे ही कोनॅकची उद्दिष्टे आहेत.